नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी STI रोहिदास चोंदे पाटील. या ठिकाणी आपण इंडियन पॉलिटी, भारतीय राज्यव्यवस्था या विषयाच्या तहसीलदार, ERTO आणि CO अशा तीन पोस्ट काढलेले देशपांडे सर यांच्या नोट्स रेफर करतो आहोत. ओके, या नोट्स अत्यंत चांगल्या आहेत म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. ओके, आपण भाग एकमध्ये काही मुद्दे बघितले, ज्यामध्ये उपराष्ट्रपती, संघराज्य व्यवस्था, एकात्मिक व्यवस्था आणि मूलभूत कर्तव्य, हे तीन पॉईंट आपण तिथे या नोट्समध्ये बघितले. ते आता पुढचे पॉईंट जे आहेत ते आपण या ठिकाणी बघणार. याच्यामध्ये काय आहेत थोडक्यात या लेक्चरमध्ये, ते वर तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल किंवा शीर्षकामध्ये तुम्हाला ते कळून जाईल. बघा, पहिला मुद्दा आहे तो म्हणजे PM, प्राईम मिनिस्टर. मित्रांनो, इथे तुम्हाला एक रिव्हिजन स्वरूपामध्ये या नोट्स आहेत, परंतु या शॉर्टमध्ये जरी असल्या तरी खूप महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी कमी वेळेमध्ये तुमचे कव्हर होणार आहेत, हे लक्षात घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायदेशीर तुम्हाला हे ठरणार आहे. आता प्राईम मिनिस्टर म्हटलं की तुम्हाला चार कलम ही तोंडपाठ असली पाहिजे. ओके, कलम 74, 75, 77, 78. कलम 74 काय म्हणतं आहे की राष्ट्रपतीला सल्ला देण्यासाठी पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ असेल. कलम 74 म्हणतं आहे. कलम 75 मंत्र्याशी संबंधित आहे. ओके, राष्ट्रपती पंतप्रधानाची नियुक्ती करतात, मंत्रिमंडळ आणि पंतप्रधान हे राष्ट्रपतीद्वारे त्या ठिकाणी नेमलं जात असतं. कलम 77 जे आहे, भारत सरकारचं कार्य कशा प्रकारे चालेल हे कलम 77 सांगितलेलं आहे. आणि कलम 78 पंतप्रधानाला राष्ट्रपतीला माहिती देण्याची जी पंतप्रधानाची कर्तव्य आहेत ती या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणजे थोडक्यात पंतप्रधानाची कर्तव्य 78 आहेत. आता पंतप्रधान पदाबाबत जर काही मुद्दे आपण या ठिकाणी बघायचे झाले आपल्याला, तर पंतप्रधान हा बहुमतवाल्या पक्षाचा नेता असावा सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे तुमच्याकडे समजा एक आपण म्हणतो आहे या ठिकाणी 550 आपली एक जवळपास संख्या आहे लोकसभेची, या ठिकाणी 50% प्लस जागा ज्या पक्षाला आहेत, असा पक्ष नव्हे तर सर्वाधिक जागा असलेला पक्ष जो आहे तो आपण बघतो आहे, कारण की त्यालाच इतर लोकांचं समर्थन भेटण्याची चान्सेस आहेत. त्यामुळे बहुमतवाल्या पक्षाचा नेता या ठिकाणी तो पंतप्रधानपदी नेमला जाऊ शकतो. कोणाकडून? राष्ट्रपतीकडून. आणि तो जर नसेल, कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नसेल, तर राष्ट्रपती वैयक्तिक स्वेच्छाधिकार या ठिकाणी वापरतात आणि ते कोणाला तरी संधी देऊ शकतात. मग त्यांनी ते आपलं बहुमत सिद्ध करायचं असतं. मग कोणाला संधी दिली जाऊ शकते? तर सर्वात मोठा पक्ष आहे किंवा युती आहे त्याच्या व्यक्तीला पंतप्रधानपदाची संधी दिली जाऊ शकते. दुसरा, मृत्यू झाला पंतप्रधानाचा, तेव्हा पंतप्रधानाची नियुक्ती प्रेसिडेंटद्वारे एखाद्या केली जाऊ शकते, हे तुम्हाला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, आता पंतप्रधान पदाबाबतचे काही महत्त्वाचे मुद्दे जे की परीक्षेला विचारले गेले आहेत, विचारले जाऊ शकतात, ते आपल्याला या ठिकाणी सरांनी अत्यंत सिस्टमॅटिकली शॉर्टमध्ये सांगितलेले आहे. ते याच्यामध्ये बरेचसे तुम्ही याची स्क्रीनशॉट काढू शकतात, शॉर्ट पॉईंट्स आहेत, काही वेळेस तुम्हाला ते कळायला प्रॉब्लेम येऊ शकतात, आपण ते इथे स्पष्ट करूया. बघा, 1980 काय झालं, 1980 दिल्ली हायकोर्ट याच्या मतानुसार बहुमत नंतर सादर आधी PM हे शक्य आहे असं दिल्ली हायकोर्टाने निर्णय दिला की बाबा राष्ट्रपती आधी एखाद्या व्यक्तीला PM म्हणून नेमू शकतो, त्या ठिकाणी ते शपथग्रहण करू शकतात आणि नंतर त्यांनी बहुमत सादर करावं, असा निर्णय 1980 आहे. ओके, आता 1997 पुन्हा इथे सुप्रीम कोर्ट काय म्हणतं की आधी PM नंतर 6 तो लोकसभा किंवा राज्यसभेचा सदस्य झाला पाहिजे. म्हणजे पंतप्रधानपदी एखाद्या व्यक्तीला तुम्ही बसवतायत, ती व्यक्ती जरी लोकसभेचा किंवा राज्यसभेचा सदस्य नसेल तरीसुद्धा त्या ठिकाणी त्या व्यक्तीला पंतप्रधानपदी नेमता येईल. मग अट काय? तर 6 आत त्याला त्या ठिकाणी लोकसभा किंवा राज्यसभेचं सदस्यत्व मिळवावं लागेल, अन्यथा पंतप्रधानपद खाली करावं लागेल. आता PM पदाबद्दलचा दुसरा मुद्दा जर बघितला तर राज्यसभेचा सदस्य, आतापर्यंत असे कोणकोण आहेत की जे राज्यसभेचे सदस्य होते परंतु पंतप्रधानपदी नेमल्या गेले? मित्रांनो, 1966 इंदिरा गांधी ज्या राज्यसभेच्या सदस्य होत्या, पुढे 1997 इंद्रकुमार गुजराल राज्यसभे सदस्य, त्यानंतर मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग 2004-2009 राज्यसभेवर निवडून गेले आहेत, आणि त्यानंतर 1996 देवेगौडा आपण जे म्हणतो आहेत ते हे राज्यसभेवरील सदस्य प्राईम मिनिस्टरपदी राहिलेले आहेत. आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे CM नंतर PM पदी राहिलेली व्यक्ती.
म्हणजे आधी चीफ मिनिस्टर होते, एखाद्या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि नंतर देशाचे पंतप्रधान झाले. अशांमध्ये बघा मोरारजी देसाई आहेत. ओके, आपण बघतोय गुजरातचे हे मुख्यमंत्री आधी राहिलेले होते 1952 ते 1956 मध्ये. चौधरी चरणसिंग आपण बघतो आहे 67 ते 68 पुढे 70 मध्ये. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राहिले आहेत व्ही पी सिंग. यूपीचे मुख्यमंत्री राहिले आहे नरसिंह राव. 71 ते 73 मध्ये आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री राहिले आहेत देवेगौडा. कर्नाटकचे मुख्यमंत्री राहिले आहेत आणि याच्यानंतरचे एक नाव होती म्हणजे पंतप्रधान मोदी जे आहेत सध्याचे, हे सुद्धा गुजरातचे आधी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. आता पुढचा एक मुद्दा तुम्हाला जो की परीक्षेला विचारला जातो बऱ्याच वेळेस, तो म्हणजे पंतप्रधान हे पदसिद्ध अध्यक्ष कोणकोणत्या आयोगाचे असतात, म्हणजे त्या आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधानच असू शकतात, असं कोणकोण? तर नियोजन आयोग, NDC आणि आता सध्या आपण म्हणतो नीती आयोग, याचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान. राष्ट्रीय एकात्मता परिषद आहे, तिचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान. आंतरराज्य परिषद जी आहे, तिचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान. आणि राष्ट्रीय जलसंपदा परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान. ओके, या ठिकाणी नियुक्ती थोडक्यात प्रेसिडेंट करता आहे, हे लक्षात घेता येईल आपल्याला. पुढचा मुद्दा जर बघितला तर बहुमताच्या आधी पंतप्रधानपदी आलेले व्यक्ती कोण, म्हणजे जे आधी पंतप्रधानपदी आले आणि नंतर त्यांनी बहुमत सिद्ध केलं आहे किंवा करता आलेलं नाही त्या गोष्टी. बघा या ठिकाणी चौधरी चरणसिंग आहे 1979 ला आधी पंतप्रधान बनवलं गेलं, नंतर यांनी बहुमत सिद्ध केलेलं आहे. ओके, व्ही पी सिंग 1989, चंद्रशेखर 1990, नरसिंह राव 1991, वाजपेयी 1996. ओके, पुढे देवेगौडा आपण बघतो आहेत 1996. आता ते वाजपेयींच्या बाबतीत एकमताने त्यांचा पराभव झाला होता, त्यांना त्या ठिकाणी बहुमत सिद्ध करता आली नव्हती, हे लक्षात ठेवा. पुढे गुजरात आहेत 1997 ला, अटल बिहारी वाजपेयी पुन्हा 1998 ला. आता यानंतर जर तुम्ही बघितलं तर या पंतप्रधानांचा कार्यकाल कोण किती कालावधीसाठी पंतप्रधानपदी राहिलेला आहेत, बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू सर्वाधिक कार्यकाल त्यांचा आहे, 17 वर्ष भारताच्या पंतप्रधानपदाची धुरा त्यांनी सांभाळली. त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या इंदिरा गांधी 16 वर्ष पंतप्रधानपदी राहिले आहेत. त्यानंतर मनमोहन सिंग आहेत, 10 वर्षासाठी यांनी पंतप्रधानपदाचा कार्यकाल पूर्ण केला आहे. अटल बिहारी वाजपेयी 6.5 वर्ष, राजीव गांधी आणि नरसिंह राव यांनी सुद्धा 5 वर्षाचे कार्यकाल या ठिकाणी पूर्ण केले आहेत, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. आता प्राईम मिनिस्टरबद्दल किंवा पंतप्रधानाबद्दल इतर काही महत्त्वाचे मुद्दे जे की वारंवार विविध परीक्षांना विचारले गेलेले आहेत. मित्रांनो, ब्रिटनमध्ये काय आहे, प्राईम मिनिस्टर हे केवळ हाऊस ऑफ कॉमन्स म्हणजेच कनिष्ठ सभागृहामधूनच त्या ठिकाणी घेतले जातात किंवा तेथील व्यक्तीलाच प्राईम मिनिस्टर बनवलं जातं, म्हणजे थोडक्यात आपल्याकडे लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. ब्रिटनमध्ये फक्त कनिष्ठ सभागृहाचा सदस्यच पंतप्रधानपदी नेमला जाऊ शकतो, भारतात मात्र तसं नाही आपण बघितलेलं आहे. राज्यसभेमधून सुद्धा म्हणजे थोडक्यात वरिष्ठ सभागृहामधून सुद्धा आपल्याकडे पंतप्रधानपदाची नेमणूक होऊ शकते. पुढे जर शपथ बघितली तर पंतप्रधान हे मंत्री म्हणून शपथ घेतात, पंतप्रधान म्हणून वेगळी त्यांना कोणतीही शपथ नसते, हा मुद्दा तुम्हाला माहीत असला पाहिजे, या मुद्द्यावर प्रश्न आलेला आहे. मग शपथेमध्ये काय असतं की संविधानाप्रती मी निष्ठा बाळगेल, श्रद्धा बाळगेल, देशाचं सार्वभौमत्व, देशाची एकात्मता त्या ठिकाणी राखण्याचं कार्य करेल, ते कार्य निष्ठापूर्वक करेल, देशाची उन्नती मी राखेल, ममत्वभाव कोणत्या आकाश न बाळगता मी पदावर काम करेल. पुढे गोपनीयतेची सुद्धा शपथ या ठिकाणी यांना घ्यावी लागते, हे लक्षात घ्या. पदावधी काय आहे, म्हणजे घटनेत जर बघितलं तर राष्ट्रपतीच्या मर्जीवर पंतप्रधानाचा कालावधी अवलंबून आहे असं म्हटलं गेलं आहे, परंतु बहुमत जर गमावले तर पंतप्रधानांना त्यांच्या पदावरून केव्हाही दूर केलं जाऊ शकतं. पुढे पगार काय आहे, संसद सदस्यांचा जो पगार आहे तोच पगार यांचा आहे. ओके, आता पंतप्रधानाबद्दल काही ब्रिटिश तज्ज्ञ आहेत त्यांनी काही उद्गार काढलेले आहेत, त्यामध्ये जर बघितलं तर मोरले काय म्हणतात की समानातील पहिला आहे, प्रायमस इंटर पेअर्स. विल्यम हार्कोर्ट म्हणतात गौण ताऱ्यांमधील चंद्र आहे. जेनिंग्स म्हणतात गृह ज्याच्या भोवती फिरतात असा हा सूर्य आहे. मनरो म्हणतात शासन संस्थेच्या जहाजाचा हा कॅप्टन आहे. रॅम्से म्हणतात द स्टीयर्स मॅन ऑफ स्टिअरिंग व्हील ऑफ द सीप स्टील ऑफ द सीप ऑफ द स्टेट. पुढे जर बघितलं तर प्रेसिडेंट जे आहेत थोडक्यात राष्ट्रपती हे
बहुमतवाल्या पक्षाच्या नेत्याला पंतप्रधान म्हणून नियुक्त करतात असा संकेत आहे. तसं घटनेत म्हटलेलं नाही. आणि मित्रांनो, या मुद्द्यावर सुद्धा प्रश्न आलेले, म्हणजे काही ठिकाणी असे विधान केलेले असतात की अशी घटनेमध्ये तरतूद केलेली आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाबा बहुमतवाल्या पक्षाच्या नेत्याला पंतप्रधानपदी निवडलं जातं, नियुक्त केलं जातं, परंतु पुढे जर म्हटलं असं असेल घटने अशी घटनेमध्ये तरतूद आहे तर ते विधान मात्र चूक होतं, कारण की ही तरतूद नाही आहे. हा संकेत आहे. म्हणजे याच्या आधी MPSC चे प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही जर मागील प्रश्न जरी का बघितलं, समजा राज्यपाल हा दुसऱ्या राज्याचा असावा अशी घटनेत तरतूद आहे, विधान चुकीचं संकेत आहे तो. ओके, आता पुढे जर बघितलं तुम्ही, केवळ प्रेसिडेंट, डेप्युटी प्रेसिडेंट, राज्यपाल यांच्या शपथा ज्या आहेत त्या स्पेसिफिक कलमामध्ये उल्लेखित आहे, लक्षात घ्या. म्हणजे स्वतंत्र कलम आहेत शपथेसाठी. असं कोण? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल, हे तीनच पदं तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की यांच्यासाठी एक विशिष्ट कलम आहे. प्राईम मिनिस्टरचा पगार आणि भत्ते जर बघितलं तर संसद हे कायद्याद्वारे ठरवत असते. संसद सदस्यांचा जो पगार आहे तोच पगार त्यांना मिळत असतो. पुढे मंत्रिपदावरून दूर करण्याचा सल्ला PM चा प्रेसिडेंटला पाळावाच लागतो. हा प्रश्न येऊन गेला आहे की एखादा मंत्री जर आपल्या पदाचा राजीनामा देत नसेल, पंतप्रधानांनी सांगितलं एखाद्या मंत्र्याला की बाबा तुम्ही आता राजीनामा द्या, ओके, तो ऐकत नसेल तर काय करणार? तर पंतप्रधान त्या ठिकाणी राष्ट्रपतींना सांगतात की तुम्ही या व्यक्तीला पदावरून दूर करा. पंतप्रधानांनी राष्ट्रपतीला सांगितलं तर राष्ट्रपती तो आदेश देतात, तो पाळावाच लागतो मंत्र्याला सुद्धा. आता भारतीय पंतप्रधानाची तुलना USA च्या प्रेसिडेंसी जर केली तर ती योग्य होईल असं या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर यांचं मत आहे. ओके, आता तसं जर बघितलं भारतामध्ये संसदीय शासन पद्धती आहे, अमेरिकेमध्ये अध्यक्षीय शासन पद्धती आहे, आपल्याकडे जे राष्ट्रपती आणि पंतप्रधानांचे अधिकार आहेत ते अमेरिकेमध्ये एकाच व्यक्तीकडे आहे, तोही मुद्दा आपल्याला माहीत असला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी प्राईम मिनिस्टर यांच्याबद्दलचे मुद्दे बघितलेले आहेत. आता आपल्या इथे संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र कलम 1 ते 4 भाग 1 या संदर्भात चर्चा करायची आहे. कलम 1 काय म्हणतंय मित्रांनो, तुम्हाला कधीही हे तोडपाठ असलं पाहिजे की भारतीय राज्यघटनेमधील भाग 1 काय आहे. तर भाग 1 आहे संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र. भाग 1 मधील कलम 1 काय आहे? कलम 1 मध्ये म्हटलेलं आहे इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ आहे. कोणत्या राज्यांचा आहे हे या कलमामध्ये नमूद नाहीये. ओके, मग राज्यांचा संघ का म्हटलेला आहे, याला संघराज्य का म्हटलेलं नाहीये हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे, कारण की MPSC च्या एक्झाम्सला यावर प्रश्न येऊ शकतात. याला राज्यांचा संघ यासाठी म्हटलंय की हा करार करून झालेला नाहीये आपल्याकडे निर्मिती, आणि फुटून बाहेर पडण्याचा अधिकार आपल्याकडील राज्यांना नाही आहे. दोन गोष्टी आपल्या नेमक्या विरुद्ध अमेरिकेच्या आहे. अमेरिकेमध्ये जे राज्य आहेत 50 घटक राज्य स्टेट्स म्हटल्या जातात त्यांना, ती कराराने तयार झाले आहेत आणि त्यांना केव्हाही फुटून बाहेर पडण्याचा अधिकार आहे, हे लक्षात घ्या. ओके, आता इथे जर तुम्ही बघितलं कलम 1-2 मध्ये पहिली जी अनुसूची आहे त्या ठिकाणी आपल्या राज्यांची नावं समाविष्ट आहेत. ओके, पुढे कलम 1-3 मध्ये टेरिटरी ऑफ इंडिया, ज्यामध्ये राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि संपादित केलेला प्रदेश, या तिघांचा यामध्ये संघराज्यामध्ये समावेश असतो, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आता पुढे आहे कलम 2. आता युनियन ऑफ इंडिया आणि टेरिटरी ऑफ इंडिया या दोन शब्दांमध्ये फरक काय? तर टेरिटरी ऑफ इंडियामध्ये राज्य येतात, केंद्रशासित प्रदेश येतात आणि नवीन एखादा भूभाग आता पण संपादित केला तो येतो, परंतु युनियन ऑफ इंडियामध्ये फक्त राज्य येतात, हे लक्षात घ्या. कलम 2 काय आहे? कलम 2 म्हणतो आहे संसदेचे अधिकार सांगतो आहे. काय अधिकार आहे संसदेला? तर योग्य अटी व शर्ती यावर नवीन राज्य आपल्या संघराज्यामध्ये दाखल करून घेता येतील. नवीन राज्य स्थापन करण्याचा अधिकार या ठिकाणी संसदेला आहे. म्हणजे नवीन राज्य दाखल करून घेणे आणि नवीन राज्य स्थापन करणे कलम 2 मध्ये. कलम 3 काय म्हणतं आहे? तर संसदेला नवीन राज्य निर्माण करता येईल, राज्यांच्या सीमामध्ये बदल करता येईल, राज्याच्या नावामध्ये बदल करता येईल, कलम 3. परंतु घटनादुरुस्ती जी आहे त्या घटनादुरुस्तीनुसार काय म्हटलं आहे की प्रेसिडेंटची शिफारस या ठिकाणी बंधनकारक असणार राष्ट्रपतीची, आणि शिफारसीपूर्वी राज्य विधिमंडळाकडे विचार करण्यासाठी तो प्रस्ताव पाठवला जाईल. मात्र राज्य विधिमंडळ काय म्हणतं आहे नावात बदल करण्यासंदर्भात किंवा सीमेत बदल करण्यासंदर्भात, हे संसदेला पाळणे बंधनकारक नाही, परंतु राज्य विधिमंडळाकडे तो प्रस्ताव पाठवणे गरजेचं आहे. ओके, आता येथे जर बघितलं केंद्रशासित प्रदेशाचा जर तुम्हाला काही करायचं असेल तर त्या ठिकाणी गरज नाही आहे, किंवा सुधारणा करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा गरज नाही आहे राज्य सरकारकडे पाठवण्याची.
आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर हे जे नावात किंवा सीमात बदल करायचा आहे किंवा नवीन राज्य तयार करायचं आहे या अधिकारामध्ये राज्य केंद्रशासित प्रदेश या दोघांचाही समावेश आहे हे लक्षात घ्या. पुढे आहे कलम 4. हा जो घटनादुरुस्ती असणार आहे तो कायदा समजला जाणार नाही. ओके, या ठिकाणी या ज्या घटनादुरुस्त्या होणार आहे कलम 2 किंवा 3 नुसार यांना आपण कायदा समजणार नाही. बिरुबारी प्रकरण म्हटलं आहे की याला घटनादुरुस्ती आवश्यक आहे. 1969 पुन्हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे की घटनादुरुस्ती आवश्यक नाही आहे. साध्या बहुमताने हे निर्णय होऊ शकतात. म्हणजे सध्या जर बघितलं तुम्ही तर साध्या बहुमताने तुम्हाला नावात बदल करता येईल, सीमेमध्ये बदल करता येईल, हे लक्षात घ्या. आता थोडंसं जर आपण जुनी हिस्ट्री बघितली या ठिकाणी या राज्यांची संघराज्यांची तर जून 1947 राज्याची विभाग आपण केले ज्या ठिकाणी पटेल अध्यक्ष होती वल्लभभाई पटेल. 26 ऑक्टोबर 1947 काश्मीर हरिसिंग यांना आपण या ठिकाणी सामील करून घेतलं. पुढे फेब्रुवारी 1948 जुनागडमध्ये सार्वमत घेतलं आपण आणि जुनागडलासुद्धा सामील करून घेतलं. 17 सप्टेंबर 1948 ही तारीख आपल्यासाठी हैदराबाद मुक्तीसंग्राम दिवस म्हणून ऑपरेशन पोलो अंतर्गत आपण या ठिकाणी लक्षात ठेवत असतो. 13 ते 17 सप्टेंबर अंतर्गत आपण हे ऑपरेशन राबवलं होतं आणि हैदराबाद संस्थान हे भारतामध्ये सामील करून घेतलं होतं. पुढे 1950 जी मूळ घटना आहे याच्यानुसार जर आपण बघितलं तर आपले जे राज्य आहेत त्यांचा भाग अ ज्याच्यामध्ये ब्रिटिश प्रांत होते 9, भाग ब ज्याच्यामध्ये संस्थाने होते 9 आणि पुढे भाग क जे होतं त्याच्यामध्ये 10 या ठिकाणी विविध प्रदेश होते. पुढे ड जे होतं त्याच्यामध्ये एकच अरुणाचल प्रदेश राज्य होतं. आता SK धर समिती आहे. ओके, अलाहाबाद न्यायालय यांनी ही नेमलेली होती. आणि पुढे जर आपण बघितलं तर ही जी SK धर समिती आहे हिने काय सांगितलं की भाषा हे तत्व चालणार नाही परंतु आंध्र प्रदेश जे आहे एक नवीन राज्य तयार करता येईल आणि ते प्रशासकीय सोयीनुसार तयार करता येईल. पुढे JVP कमिटी आहे म्हणजे आता हे प्रांतवार जी भाषावार प्रांत रचना आहे त्याच्या संदर्भातल्या कमिटी या ठिकाणी डिस्कस केल्या आहेत. JVP कमिटी जी म्हणते मित्रांनो, आता JVP कमिटीवर आणखी एक प्रश्न असा आला आहे की या कमिटीचे अध्यक्ष कोण होते. JVP म्हटल्यावर कोण तुम्हाला माहीत आहे, जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या. हिचे कोणतेही एक अध्यक्ष नव्हते हे लक्षात घ्या. ही काँग्रेसद्वारे ही कमिटी स्थापन केली होती आणि भाषावार प्रांत रचनेला यांचा विरोध होता. आता PAK 1953 फाजल अली कमिशन म्हणतो आहे आपण. ओके, 55 यांनी अहवाल दिला, यांचं भाषावार तत्वाला यांनी मान्यता दिली परंतु एक भाषा एक राज्य याला यांनी विरोध केला आहे. तेव्हा मग 14 राज्य 6 केंद्रशासित प्रदेश पुढे 16-3 हा आपण बघतो आहे यांचा निर्णय होता. त्यानुसार मग नवीन नवीन राज्य तयार होत गेले. आपण जर बघितलं 1960 गुजरात राज्य आहे, 63 नागालँड आहे, 66 हरियाणा आहे, 70 हिमाचल प्रदेश आहे, 72 मणिपूर, त्रिपुरा, मेघालय आहे, 66 पंजाबसुद्धा आहे, 75 सिक्कीम, 86 मिझोराम, अरुणाचल प्रदेश, 87 गोवा, 2002 छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड, 2014 तेलंगणा ही राज्य आपण बघतो आहेत. म्हणजे 15 नवीन राज्य जर बघितले तुम्ही तर 56 नंतर या ठिकाणी अस्तित्वात आलेले आहेत. संयुक्त प्रांत UPचा 1950 1969 या ठिकाणी नामांतरण या ठिकाणी नावं कसे बदलत गेले त्या त्या प्रांतांचे किंवा राज्यांचे ते या ठिकाणी बघता येईल. 1950 संयुक्त प्रांताला आपण उत्तर प्रदेश असं नाव दिलं आहे. 1969 मद्रासला आपण तमिळनाडू असं नाव दिलं आहे. 1973 मित्रांनो यावर प्रश्न आलेले आहेत. 1973 आपण म्हैसूरला कर्नाटक असे नाव दिले आहेत. 73 लक्षद्वीप जे बेटं आहेत लक्कदीव आमनदेवी बेटी असं याला म्हटल्याचं आधी त्याला आता आपण लक्षद्वीप असं म्हणतो आहे. दिल्लीचं नामकरण 1992 NCT दिल्ली नॅशनल कॅपिटल टेरिटरी दिल्ली असं नाव त्या ठिकाणी दिल्लीला आहे. 2006 उत्तरांचलला उत्तराखंड, 2006 पाँडिचेरीला पुदुच्चेरी, तर 2011 ओरिसाला ओडिशा असं नाव आपण दिलं आहे. ओके, त्यानंतर जर बघितलं तुम्ही तर 1954 पुदुच्चेरी दादरानगर हवेली अस्तित्वात आलं. 1961 गोवा दीवदमन अस्तित्वात आलं आणि 1975 सिक्कीम अस्तित्वात आलेलं आहे हे आपलं माहीत असलं पाहिजे. आता पुढचा मुद्दा जर बघितला मित्रांनो या ठिकाणचा तर थोडासा न्यायव्यवस्थेसंदर्भातला हा मुद्दा आहे. यामध्ये बघा भारताचा महान्यायवादी आणि राज्याचा महाधिवक्ता यांची थोडक्यात चर्चा केली आहे आणि अत्यंत महत्त्वाची अशी चर्चा खूप सोप्या पद्धतीने या ठिकाणी या नोट्स काढले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं जे सिन्सिअर मित्र आहेत, जे सिरियस मित्र आहेत, जे हा व्हिडिओ बघता आहेत,
हे मी सिरियस का म्हणतो आहे, कारण की एक व्हिडिओ काही जणांचा असं असतं 2-5 मिनिट बघायचा सोडून द्यायचं, पण जो खरोखर अभ्यास करणारा आहे, सिरियस आहे, तो शेवटपर्यंत बघतो. त्यामुळे मी या ठिकाणी म्हणतो आहे, कारण तुम्ही बघता आहात हा शेवटपर्यंत व्हिडिओ, या ठिकाणी या ज्या नोट्स काढलेल्या आहेत मित्रांनो, या तुम्हाला शिकवत आहेत की नोट्स कशा काढल्या पाहिजे. म्हणजे नोट्स असल्या म्हणजे ते अशा खूप दाबून असावे असाही भाग नाही आहे, खूप असं दाटीवाटीने, तर तुम्ही सुटसुटीतही काढू शकतात. परंतु ती भाषा, ती शॉर्टमध्ये मुद्दे, ते एकमेकाशी त्याची तुलनात्मक भाषा, या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. बघा आता या ठिकाणी काय म्हटलं, हे भारताचं महान्यायवादी, मग पहिला मुद्दा कवर केला आहे कलम. भारताच्या महान्यायवादीचं कलम आहे 76, महाधिवक्त्याचं कलम राज्याच्या 165, महान्यायवादी भारताचा सर्वोच्च कायदा अधिकारी आहे, तर महाधिवक्ता राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी आहे. महान्यायवादीची नेमणूक जर बघितली तर राष्ट्रपती करत आहेत, इकडे राज्यामध्ये राज्यपाल करत आहेत. पात्रता काय आहेत महान्यायवादीची, तर सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाची जी पात्रता आहे ती पात्रता यांची आहे. त्यामध्ये ते भारताचा नागरिक असले पाहिजे, सलग 5 वर्षे त्यांनी न्यायाधीश म्हणून काम केलेलं असलं पाहिजे, त्याच्यानंतर किंवा सलग 10 वर्षे वकील म्हणून काम केलेलं असलं पाहिजे त्यांनी, राष्ट्रपतीच्या मते ते कायदेबंदीत असले पाहिजे. आणि इथे एक महत्त्वाचा मुद्दा, कारण की हा फसवू शकतो, किमान वयोमर्यादा काय आहे, तर यांच्यासाठी किमान वयोमर्यादा आपण ठरवलेली नाही आहे. पुढे महाधिवक्ता जर बघितलं तर हायकोर्टाच्या न्यायाधीशाची जी पात्रता आहे ती महाधिवक्त्याची पात्रता आहे, भारतीय नागरिक, किमान 10 वर्षे न्यायिक पदावर काम किंवा सलग 10 वर्षे वकिली त्या ठिकाणी केली असली पाहिजे. पुढे पदावधी काय आहे, तर राष्ट्रपतीच्या मर्जीपर्यंत या ठिकाणी यांना राहता येईल, इकडे राज्यपालाच्या मर्जीपर्यंत, परंतु ते केव्हाही काढू शकतात. राजीनामा जर बघितला आपण तर महाधिवक्ता हा राज्यपालाकडे देईल, महान्यायवादी राष्ट्रपतीकडे. संकेत जर बघितलं तर मंत्रिमंडळाने राजीनामा दिला की ॲटर्नी जनरलला, म्हणजेच थोडक्यात महान्यायवाद्याला राजीनामा द्यावा लागतो, ओके. आणि इकडे सुद्धा सेम तसंच आहे, मंत्रिमंडळाचा राजीनामा म्हणजे थोडक्यात यांचा राजीनामा असतो, हे लक्षात घ्या. पुढे वेतन जर बघितलं तर इथे राष्ट्रपती ठरवणार, इकडे राज्यपाल ठरवणार. कर्तव्य बघितले तर इकडे राष्ट्रपतीला लीगल कायदेशीर सल्ला देणे, राष्ट्रपतीला सांगतील ते विधीविषयक कायदेविषयक कामे करणे, घटनेने कायद्याने सांगितलेली कामे या ठिकाणी करायची आहे, ते तिकडे गव्हर्नरच्या सल्ल्यानुसार कामं महाधिवक्त्याला करावी लागतात. पुढे आता प्रेसिडेंट नेमून दिलेली कामं कोणती आहे महान्यायवाद्यासाठी, तर भारत सरकारचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये यांना काम करावं लागणार. पुढे 143 अंतर्गत जर राष्ट्रपतीने काही सर्वोच्च न्यायालयाकडे संदर्भित केलेल्या बाबी असेल तर त्या ठिकाणी सरकारचा कायदेशीर प्रतिनिधी म्हणून महान्यायवाद्याला काम करावं लागतं. पुढे जर बघितलं तर हायकोर्टामध्ये भारत सरकारचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी हे काम करत असतात, केव्हा तर भारत सरकार संबंधित काही दावा असेल किंवा सरकारने तसे सांगितलेले असेल तर. आता महान्यायवादीच्या मर्यादा काय आहे, तर भारत सरकारच्या विरुद्ध त्यांना सल्ला किंवा विश्लेषण करता येणार नाही, ज्या दाव्यामध्ये भारत सरकारच्या वतीने हजर आहे त्या दाव्यावर कोणती टिप्पणी ती करू शकत नाही, भारत सरकारच्या संमतीविना फौजदारी गुन्ह्याच्या दोषारोपीचा बचाव ती करू शकत नाही, आणि भारत सरकारच्या समितीविना कंपनी किंवा महामंडळामध्ये त्यांना संचालक म्हणून घेता येत नाही. पुढे आहे अधिकार काय महान्यायवाद्याचे आणि महाधिवक्त्याचे. बघा केंद्रामध्ये महान्यायवाद्याचा अधिकार जर बघितलं, राईट टू ऑडियन्स, सर्व न्यायालयामध्ये ते जाऊ शकतात, सभागृहामध्ये सुद्धा येऊ शकतात, राज्यसभेत लोकसभेत ते सदस्य नसताना सुद्धा त्या ठिकाणी कामकाजामध्ये भाग घेऊ शकतात, संयुक्त बैठकीमध्ये सुद्धा ते असू शकतात, संसदीय समितीत सुद्धा असू शकतात, त्या ठिकाणी त्यांना बोलण्याचा सुद्धा अधिकार आहे, फक्त मतदानाचा अधिकार नाही आहे, लक्षात घ्या. संसद सदस्यांप्रमाणे त्यांना विशेष अधिकार आणि संरक्षण सुद्धा आहे. मित्रांनो, या मुद्द्यावर प्रश्न येऊन गेला आहे की म्हणजे संसदेचं सदस्य नसताना सुद्धा कोणत्या व्यक्तीला त्या ठिकाणी भाग घेता येतो, तर महान्यायवादी इकडे राज्यामध्ये तसंच आहे, सेम जसं आपण केंद्रात महान्यायवादीची कामं पाहिली तसे. आता महान्यायवाद्यांना इंग्रजीमध्ये आपण ॲटर्नी जनरल म्हणतो, तर महाधिवक्त्याला ॲडव्होकेट जनरल असं म्हणत असतो. दोघांच्याही बाबतीत एक मुद्दा लक्षात घ्या, या ठिकाणी कॅबिनेटचे सदस्य नसतात, त्याचप्रमाणे भारत सरकारचे किंवा राज्य सरकारचे पूर्णकालीन वकीलसुद्धा नसतात, सरकारी सेवकाच्या गटामध्ये सुद्धा येत नाही, आणि खाजगी वकिली करण्यापासून यांना तुम्ही प्रतिबंधित करू शकत नाही, यांना खाजगी वकिलीसुद्धा करता येते. फक्त मुद्दा असा आहे की जे सरकारचे मुद्दे आहेत, सरकारच्या ज्या केसेसमध्ये यांनी मतं मांडलेली आहेत, बाजू घेतलेली आहे, त्याच्या बाबतीत यांना तिथे काही बोलता येणार नाही त्याविरोधात. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो या ठिकाणचा, तो म्हणजे लोकसेवा. आता लोकसेवा म्हणजे काय, आपण बघतो UPSC वगैरे, अखिल भारतीय सेवा केंद्र व राज्यांना सामायिक केंद्रीय सेवा ज्या आहेत, 58 अशा सेवा आहेत केवळ केंद्र सरकारच्या अधिकार क्षेत्रामध्ये.
आता लोकसेवांमध्ये जर तुम्ही बघितलं, तुम्हाला केंद्रीय सेवा आणि लोकसेवा याच्यामधला फरक थोडासा समजून घ्यायचा आहे. लोकसेवामध्ये 1947 ला ICS इंडियन सिव्हिल सर्व्हिस, ज्याला पुढे IAS म्हटलं गेलं, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, पुढे 1947 ला IPS, IP होती इंडियन पोलीस, त्याला IPS असं नाव आपण दिलं, 1966 ला इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस आपण म्हणतो आहे, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस सॉरी, तर ती आपण या ठिकाणी बघतो आहे. पुढे 1963 ला शिफारस केली गेली होती IAS, IFOS आणि IMS यांच्यापैकी एकच ॲक्सेप्ट झाली आहे. अखिल भारतीय सेवा कायदा जो आहे तो 1951चा आहे. केंद्रीय सेवांमध्ये जर बघितलं तर क्लास 1 क्लास 2 हे पदं स्वातंत्र्यानंतर यांचं 1 2 3 4, पुढे 1974 ला ABCD, गॅजेटेड नॉन गॅजेटेड, गॅजेटेडमध्ये AB आणि नॉन गॅजेटेडमध्ये CD असे क्रम लावले गेले. पुढे पदानुक्रम जर बघितलं तर या ठिकाणी IAS, IFS फॉरेन सर्व्हिस म्हणतो आहे आपण IFSला, आणि पुढे IPS असा हा क्रम आहे, हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे जर बघितलं तर नेमकं या ठिकाणी हे करतात काय अखिल भारतीय सेवा ज्या आहेत लोकसेवा, भरती प्रशिक्षण केंद्राचे विभागणी जी आहे ती राज्यामध्ये केली जाते. राज्यात नेमणूक व बदली याचा अधिकार राज्य सरकारला आहे, पण शिस्तभंगाची कारवाई आणि शास्ती केवळ केंद्र सरकारच करू शकतं. डेप्युटेशनवर केंद्रात जाऊ शकतात. केंद्र सरकार व्यवस्थित सेवाकाल प्रणाली या ठिकाणी तयार करते. पुढे अधिकार दर्जा वेतन देशभरामध्ये समान असतं. अखिल भारतीय सेवेचा जनक म्हणून आपण वल्लभभाई पटेल यांना ओळखत असतो. पुढे ज्या इकडच्या आपण केंद्रीय सेवा म्हणतो आहे याच्यातल्या ज्या तिन्ही सेवा आहेत त्या कलम 308 ते 314 दिलेल्या आहेत. राज्यसेवा ज्यांना म्हणतो आहे कलम 308, जे की जम्मू काश्मीरला लागू नव्हतं आता लागू होईल. कलम 309 भरती व सेवा शर्ती संदर्भात आहे. केंद्र सेवा संसद कायद्या संदर्भात आहे. राज्यसेवा राज्य विधिमंडळासंबंधात आहे. कायदा करेपर्यंत राष्ट्रपती नियम तयार करू या ठिकाणी शकतात. लोकसेवकांच्या मूलभूत हक्कावर पर्याप्त बंधनेसुद्धा या ठिकाणी आणले जाऊ शकतात, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता मग ह्या ज्या केंद्रीय सेवा आहेत किंवा लोकसेवा आहे त्यांची भरती वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्याबद्दल तुम्हाला माहीत असलं पाहिजे. भरती म्हणजे निवड, नेमणूक, बदली, प्रतिनियुक्ती, पदोन्नती या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. सेवा शर्तीमध्ये पगार, भत्ते, पगारवाढ, पेन्शन, PF, ग्रॅच्युइटी, सुट्ट्या, रजा, बढती, कालावधी, सेवामुक्ती, शिस्तभंग इत्यादी गोष्टी येतात. कलम 310 पदावधी आहे. अखिल भारतीय सेवा केंद्राची नागरी लष्करी सेवा केंद्राच्या अधीन धारण करणारे जे आहेत हे सगळ्यांच्या बाबतीत पंतप्रधानांची राष्ट्रपतीची मर्जी ही महत्त्वाची असते. राज्य नागरी सेवा अधिक राज्य नागरी पद हे राज्यपालाच्या मर्जीने या ठिकाणी असतात, जे आपण MPSCमधून भरले जातात. ते म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याला केव्हाही आणि कोणत्याही आधारावर या ठिकाणी बडतर्फ करता येते, परंतु बडतर्फी कलम 31 ला लावून करता येत नाही, 311 ला सॉरी. लोकसेवक जरी राष्ट्रपती किंवा राज्यपालाच्या मदतीने पद धारण करत असलं तरी त्याला एक अपवाद आहे. कोणत्याही सेवेची सदस्य नसलेली व्यक्ती, विशेष अर्थ असलेल्या व्यक्ती सेवा प्राप्त करून घेण्यासाठी एखाद्या घटनात्मक पदावर विशेष कराराद्वारे नियुक्त करण्यात आली असेल तर त्याला पुढील 2 स्थितीमध्ये नुकसान भरपाई द्यावी लागत असते. कराराचा कालावधी संपण्यापूर्वीच जर पद नष्ट झालं किंवा त्या व्यक्तीच्या दुर्वर्तनाशी संबंध नसलेले पद त्या ठिकाणी असेल तर हे मुद्दे असे थोडक्यात थोडेसे आहे, ते आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणचे हे मुद्दे आपण बघितलेले आहे. पुढच्या टॉपिकमध्ये आपण राहिलेले काही मुद्दे बघूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत या ठिकाणी थांबूया. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.